सगळ्यांना मी राहुल भोसले स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये। फायनली आज तो दिवस आला आहे की मी स्कूबा डायव्हिंग करायला जाणार आहे। 9 वाजताची स्कूबा डायव्हिंगची अपॉइंटमेंट आहे। आता 8:30 वाजलेत। मी रेडी झालो आहे, आता नाश्ता करायचा आहे आणि निघायचं आहे। ही एक छोटीशी वाट आहे आपल्या रिसॉर्टला येण्यासाठी। आता आम्ही निघालो आहे, काका मला सोडतायत कारण त्यांचा फोन लागत नाही वाटतं। तर मी निघतोय आता डायरेक्ट आपण तिथे स्कूबा डायव्हिंगवर भेटूया। थोडी मनाला भीती असं थोडं धगधग असं होतंय। आता आम्ही पोचलोय, काका सोडायला आलेत। राहुल भोसले आता मी पोचलोय, काका सोडायला आलेत आणि मी पहिला आहे इकडे। पहिला नंबर माझा, ॲडव्हेंचरमध्ये पहिला नंबर माझा, त्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी। ही आली आमची बोट। थोडंसं असं प्रेशर जाणवेल। ओके, अपोजिट रिॲक्शन तुम्हाला पाण्यामध्ये हे आता इथे प्रेशर जाणवतोय ना, अपोजिट रिॲक्शन पाण्यामध्ये होईल। म्हणजे काय होईल, खालती गेल्यानंतर अगोदर प्रेशर येईल, ते असं केल्याने निघून जाईल, रिलीज होईल। सो या प्रोसेसला इक्वलाइज बोलतात। ओके, हे तुम्हाला केव्हा करायचं, जेव्हा खालती गेल्यानंतर तुम्हाला वाटेल ते प्रेशर वाटतं, म्हणजे थोडंसं दुखल्यासारखं वाटेल। आता जो प्रेशर आला आहे ना तो फील होईल इथे, तेव्हा हे करायचं। हार्डली 1-2 सेकंडसाठी करायचं। म्हणजे हे केलं, सोडून दिलं, परत ब्रीद इन ब्रीद आउट हे कंटिन्यू चालू आहे। म्हणजे ब्रीद इन ब्रीद आउट हे खालून वरती येईपर्यंत चालू राहील। ओके, फक्त हे 1-2 सेकंडसाठी करायचं आहे, सोडून द्यायचं आहे, परत श्वास घ्यायचा, सोडायचा, परत वाटला प्रेशर येतो आहे, करायचं आहे, सोडून द्यायचं।
ठीक आहे. ही फिलिंग शब्दात वर्णन करण्यासारखी नाही. इकडे येऊन अनुभवण्यासारखी ही फिलिंग आहे. पाण्याखालचं जग खूप वेगळं आहे आणि आपण जे जगतो ते जग ह्यामध्ये खूप डिफरन्स आहे. आज पहिल्यांदा जिवंत असल्याची फिलिंग आली मला पाण्याखाली. जर्नी टू माइल्स ह्या वर्षात पॅराग्लायडिंगमुळे हवेत होता आणि आता स्कुबा डायव्हिंगमुळे तो पाण्यात पण गेला आहे. तर खूप सारे अप्स अँड डाऊन्स मी या वर्षात बघितले. जर्नी टू माइल्स, जर्नी टू माइल्स. मी आयुष्य जगतोय.